आंबेडे नगरगावच्या अंगणवाडी सेंटरात भुरग्यां खातीर बाजार डे दवरलेलो आणि या बाजार डे लोकांनी भरपूर प्रमाणात उत्स्फूर्त असो प्रतिसाद दिलो आणि या बाजार डेच्या माध्यमांतल्यान म्हणजे भुरग्यांक कशी बाजारहाट करप हाचे एक बालपणानच शिक्षण दिवपा खातीर हो बाजार डे असा। आमच्या अंगणवाडी तर्फे नॅशनल सेंट्रल कडून आम्हाला अशी स्कीमी आल्या आहेत की पोषण सप्ताह 8 मार्च ते 22 मार्च पर्यंत त्यांच्यानी सगळे एक प्रोग्राम घ्यायचे, बाजारहाट करायची मुलांची, म्हणजे मुलांना कसा बाजार करायचं ते शिकवायचं। त्याच्यानंतर होम व्हिजिट करायचं, होम व्हिजिटला जाऊन गर्भवती बायकांना काय आहार घ्यायचा त्याच्यावर माहिती द्यायची, मालनरीस मुलं असली तर त्यांना कसं वर काढायचं पोषण आहार देऊन ते सांगायचं। असे अनेक वेगवेगळे आयटम आहे, म्हणजे 7 आहे, 7पैकी एक रॅली काढायची पोषण आहारावरच। बाजार डेचं मुख्य म्हणजे मुलांना आहार कसा द्यायचा, घरच्या पालेभाज्या, पिझ्झा बर्गर असला खायचं नाही, पालेभाज्या खायच्या, त्याच्यानंतर नाचण्याचं सत्व घ्यायचं, ह्याच्यावर मुलांना माहिती मिळायला पाहिजे। म्हणजे त्यांना बाजारहाट कसं करायचं ते शिकवायचं, ही मुख्य गोष्ट आहे।